नमस्कार. रोजच्या वापरात येणाऱ्या उपयोगी किचन टिप्स आज आपण पाहूया. 1. शिरा करताना रवा निम्मा भाजल्यानंतर ओल्या नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा. नंतर नेहमीसारखा शिरा करावा. अशा पद्धतीने शिरा बनवलेला जास्त चवदार होतो. 2. इडल्या उरल्यावर कुस्करून त्याचा आपण नेहमी जसा रव्याचा उपमा बनवतो त्याचप्रमाणे ह्या कुस्करलेल्या इडलीचा उपमा बनवावा. खूप छान होतो. 3. पुलावमध्ये घालावयाच्या भाज्यांचे रंग हिरवेगार व चांगला राहण्यासाठी उकळत्या पाण्यात चिमूटभर सोडा घालून त्यात भाज्या घालाव्यात व 2-3 उकळ्या आल्यावर चाळणीत उपसाव्यात. भाज्या जास्त वेळ उकळल्यास शिजून कुस्करतील. 4. घरात रंगकाम केल्यावर त्या घरात रंगाचा वास येणे असह्य होते. अशावेळी रूममध्ये एका बशीत थोडे मीठ टाकून ठेवल्यास रंगाचा वास कमी होतो. 5. टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता जाळीदार बास्केटमध्ये किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. मग ते चांगले राहतात आणि फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. 6. कोणतीही भाजी अधिक चवदार व्हावी यासाठी भाजीला फोडणी देताना फोडणीत बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, म्हणजे ती भाजी अधिक चवदार होते. 7. कांदा लसूण चिरल्यानंतर येणारा भांड्याचा वास घालवण्यासाठी भांड्यांना थोडा लिंबू रस किंवा व्हिनेगर लावा. 8. मुगाची खिचडी करताना मुगाची डाळ वापरण्याऐवजी मोड आलेले अख्खे मूग वापरा. यामुळे खिचडी अधिक स्वादिष्ट आणि पौष्टिक होईल. 9. खिचडी करताना किंवा डाळ शिजवताना कुकरमधून पाणी बाहेर पडते. अशावेळी कुकरच्या रिंगला थोडेसे तेल लावून कुकरचे झाकण लावल्यास पाणी बाहेर पडणार नाही. 10. काळपट तवा स्वच्छ करण्यासाठी सर्वात आधी तवा गरम करण्यासाठी ठेवा. तवा गरम झाल्यानंतर त्यावर शॅम्पू ओतून चमच्याने पसरवा. शॅम्पूमध्ये 1 चमचा बेकिंग सोडा मिक्स करा. नंतर 1 कप पाणी ओता. 2 मिनिटांनंतर गॅस बंद करा. त्यात 1 चमचा लिंबाचा रस ओतून मिक्स करा. त्याच लिंबाच्या सालीने तवा घासून काढा. लिंबाच्या रसाने घासल्यानंतर स्क्रबरने घासा. यामुळे काळपट थर निघून जाईल आणि तवा काही मिनिटातच स्वच्छ होईल. 11. बेसन पीठ भिजवताना नेहमी गरम पाण्याचा वापर करावा. यामुळे पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. 12. फर्निचर हलवताना जुन्या कपड्यांचे छोटे छोटे तुकडे करून फर्निचरच्या पायाखाली ठेवावेत. यामुळे फर्निचर सहजपणे हलवता येईल आणि लादीला ओरखडे किंवा तडे जाणार नाहीत. 12. इडल्या छान स्पंजी होण्यासाठी इडलीचे बॅटर तयार करताना तांदूळसोबतच अर्धी वाटी शिजलेला भातसुद्धा घालावा आणि तोही वाटावा, म्हणजे इडल्या हव्या तशा फुलून येतील. 14. लसूण गरम कुकरच्या झाकणावर किंवा गॅस बंद केल्यावर गरम तव्यावर ठेवल्याने त्याच्या साली पटकन निघून येतात व लसूण कमी वेळात सोलता येतो. 15. पातळ चटण्यांना हिंग, मोहरी, जिरे यांची फोडणी दिली तर जास्त चवदार लागतात. 16. घरातले दरवाजे आणि विशेषतः घराचा मुख्य दरवाजा, टेरेस बाल्कनीतला दरवाजा पावसाळ्यात फुगतो. त्यामुळे तो सहजासहजी उघडता किंवा लावता येत नाही. त्याच्या लाकडी चौकटीत अडकून बसतो. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे घरातलं सगळं फर्निचर आणि विशेषतः फुगलेल्या खिडक्या आणि दरवाजे ऑलिव्ह ऑइल लावून पुसून घ्या. लाकडी फर्निचरला एकदा पॉलिशिंग करून घ्या. यामुळेही दरवाजे आणि खिडक्या किंवा इतर फर्निचर पावसाळ्यात फुगणार नाहीत. 17. शरीरात अशक्तपणा आला असेल तर गरमागरम बाजरीची भाकरी दुधात मिक्स करून खावी. यामुळे शरीराला ताकद आणि एनर्जी मिळते. 18. सुक्या व टिकाऊ चटण्या बाटलीत भरण्यापूर्वी बाटली कोरडी करून घ्यावी. चटणीला पाण्याचा हात किंवा ओला चमचा न लावल्यास चटण्या खूप दिवस टिकतात. 19. कोशिंबिरीत दही व मीठ आयत्यावेळी घालावे, म्हणजे पाणी सुटणार नाही. तसेच कोशिंबिरीत थोडे पातळ तूप किंवा तुपाची फोडणी दिल्यास कोशिंबिरीला जास्त पाणी सुटत नाही. तसेच कोशिंबिरीसाठी दही आंबट गोड घ्यावे. 20. सॅलडच्या भाज्या खूप वेळ आधी चिरू नयेत व डिशमध्ये आकर्षकरित्या मांडाव्यात. सॅलड व कोशिंबिरीत घालावयाचे दही गाळणीत काढून ठेवावे व पाणी निथळल्यावर आयत्यावेळी एकत्र करावे, म्हणजे पाणी सुटणार नाही. 21. सॅलडमध्ये घालावयाची फळे चिरल्यावर लगेचच दह्यात घालावीत, म्हणजे फळे काळी पडणार नाहीत किंवा फळाला रिंबाचा रस चोळल्यावरही फळे काळी पडत नाहीत. 22. सूप बनवताना सर्व सुपात एकदम सॉस मिसळून ठेवू नये, त्यामुळे सूप लवकर खराब होण्याची शक्यता असते. 23. पालींना मोरपंख पाहून साप असल्याचा भास होतो. असे म्हणतात, साप त्यांना खाऊन टाकेल या भीतीने त्या तेथून पळ काढतात. घराच्या फ्लॉवर पॉटमध्ये मोरपंख ठेवा, पाली पळून जातील. 24. रात्री किचन साफ करून आवरून झोपला तर सकाळी उठल्यावर तुमचा वेळ तर वाचेल, शिवाय सकाळी सकाळी पसारा पाहून तुम्ही पॅनिक होणार नाही. यामुळे तुमची खूप मेहनत वाचेल आणि प्रत्येक सामान जागच्या जागी सापडेल. 25. शेंगदाणा कूट किंवा खोबऱ्याचे कूट करताना मिक्सरमध्ये जास्त फिरवू नये आणि शेंगदाणे किंवा खोबरे गरम असताना सुद्धा मिक्सरमध्ये फिरवू नयेत, नाहीतर कूटाला तेल सुटून कूट चिकट होईल.
वरील रोजच्या वापरात येणारा अतिशय उपयुक्त नवनवीन 25 किचन टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील. व्हिडिओला लाईक नक्की करा, त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. थँक्यू, धन्यवाद.